नमस्कार, राशीज किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। आजची रेसिपी आहे इझी टू मेक चिकन करी। चिकन करी बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे। ते साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आता आपण सर्वप्रथम चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत। त्यासाठी 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे आणि आता सर्व व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आहे। चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेले आहे। कुकरच्या भांड्यात तेल घालून हाय फ्लेमवर तेल गरम झालं की यामध्ये 3 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत। आता कांदा व्यवस्थित परतून घ्या। कांदा मऊ झाला की एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे। आता टोमॅटो देखील परतून व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। टोमॅटो हाय फ्लेमवर परतून शिजवून घेतलेला आहे। आता मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे। गॅसचा फ्लेम लो करून मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घाला। आता चिकन 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्या। असे केल्याने करीला फार छान टेस्ट येते। चिकन व्यवस्थित परतून घेतलेलं आहे। आता यामध्ये 2 ग्लास पाणी घाला, एकदा ढवळून घ्या आणि कुकरचं झाकण बंद करून हाय फ्लेमवर कुकरच्या 4 शिट्ट्या काढायच्या आहेत। 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि 10 मिनिटांनंतर कुकरचं झाकण उघडा। चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे। हा रस्सा बनवताना आपण खोबऱ्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे कुठलंही वाटण घालण्याची गरज नाही किंवा खोबरं भाजून देखील घेतलेलं नाही। त्यामुळे हा रस्सा फार झटपट बनतो व चवीला देखील छान लागतो। पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मीडियम फ्लेमवर रस्सा 2 ते 3 मिनिटं कोथिंबीर शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे। हा रस्सा तुम्ही ब्रेड, भाकरी किंवा गरम गरम भातासोबत सर्व करू शकता। चपाती बरोबर देखील हा रस्सा फार छान लागतो। आवडत असल्यास बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि रस्सा सर्व करायचा आहे। ही रेसिपी जरूर ट्राय करा, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारचं खोबऱ्याचं मालवणी वाटप घातलेलं नाही, पण मालवणी गरम मसाला वापरून कुकरमध्येच झटपट रस्सा बनवून घेतलेला आहे। त्यामुळे ही रेसिपी बनवायला सोपी आणि चवीला उत्कृष्ट अशी आहे। ही रेसिपी कशी वाटली ते मला कळवायला विसरू नका आणि राशीज किचनला त्वरित सबस्क्राईब करा।